हॅलो, गुड मॉर्निंग ऑल. तुमचं वॉर्म वेलकम करते बघा इलेक्ट्रोक्रक्स टेक्निकल यूट्यूब चॅनलमध्ये. ओके, बघा आपण बघत आहोत ऑनलाईन प्रॅक्टिकल सिरीज ऑफ प्रोग्रामिंग विथ पायथॉन ह्या सब्जेक्टची, ज्याचा सब्जेक्ट कोड आहे 22616. बघा आजपर्यंत आपण प्रॅक्टिकल नंबर 6पर्यंत बघत आलेलो आहोत. आज प्रॅक्टिकल नंबर 7 बघायचा आहे. तर काय आहे प्रॅक्टिकल? Write a Python program to perform following operations on tuple. ओके, डेटा स्ट्रक्चर मागच्या लेक्चरपासून म्हणा किंवा मागच्या प्रॅक्टिकलमध्ये कोणतं डेटा स्ट्रक्चर बघितलेलं प्रत्येकानं कमेंटमध्ये त्या डेटा स्ट्रक्चरचं नाव लिहायचं आहे. आज बघा टपल हा डेटा स्ट्रक्चर बघतो आपण. तर त्याच्यामध्ये काय बघायचं बघा, क्रिएटिंग टपल असेल, ॲक्सेसिंग व्हॅल्यूज ऑफ टपल असेल, अपडेटिंग टपल असेल किंवा डिलीटिंग टपल असेल. ओके, आता एक्झॅक्टली टपल म्हणजे काय इन शॉर्ट मी सांगते. हे लेक्चरच्या वेळी सगळं कवर झालेलं आहे. तरीही म्हणजेच काय, तुम्हाला हे प्रॅक्टिकल परफॉर्म करायच्या आधी जे मिनिमम थेरॉटिकल बॅकग्राऊंड रिक्वायर्ड असतं ते बघा. पहिला आपण स्टार्ट करताना ते घेऊया आणि मग मी स्टार्ट करते. इथे दिलेलं आहे बघा, क्रिएटिंग टपल एक्झाम्पल्स वगैरे दिलेले आहेत. आता व्हॉट इज एक्झॅक्टली मीन बाय टपल? तर टपल हा काय आहे, एक लिनियर डेटा स्ट्रक्चर आहे. म्हणजेच काय, ज्याचे जो टपल डेटा स्ट्रक्चर आहे, सिक्वेन्स म्हणजेच एलिमेंट जे असतात सिक्वेन्स ऑफ डेटा व्हॅल्यूज कॉल्ड एलिमेंट्स. ओके, टपल म्हणजेच काय, कलेक्शन ऑफ जे एलिमेंट्स आहेत, ऑर्डर्ड कलेक्शन ऑफ एलिमेंट्स असतं. म्हणजेच काय, जशी तुम्ही ऑर्डर देता. आता इथं एक्झाम्पल बघू शकता. इथं टपल 1मध्ये बघा, फिजिक्स, केमिस्ट्री 1997 आणि 2000 जी हा जो सिक्वेन्स दिलेला आहे, हा असा सिक्वेन्स जर तुम्ही टपल 1 प्रिंट करत असाल तर हा सिक्वेन्सनी एलिमेंट्स पडतात असतात. ओके, म्हणजेच काय, ऑर्डर चेंज होत नाही याची. आणि काय बघा, tuple is unchangeable. Once you defined the tuple, you cannot change the tuple. Means it is a heterogeneous data structure. आणि काय म्हणू शकता तुम्ही, tuple is a immutable data type. म्हणजेच काय, immutable म्हणजे काय, तर we cannot add or remove items from the tuple. ओके, आपण एकदा जर टपल डिफाईन केली तर त्यामध्ये ॲड करू शकत नाही एलिमेंट, प्लस एलिमेंट्स रिमूव्ह करू शकत नाहीत तुम्ही. पण मी वे सांगितलेले आहेत, त्या वेने आपण वी कॅन परफॉर्म द ऑपरेशन्स ऑन द टपल. ओके, बघा इथे क्रिएटिंग टपल म्हणजेच काय, क्रिएट केलेली आहे. ॲक्सेसिंग व्हॅल्यूज ऑफ टपल, अपडेटिंग आणि डिलीट टपल एलिमेंट. ओके, ओके, प्रॅक्टिकली तुम्हाला परफॉर्म करून बघूया आपण. ओके, मी काय करते, इथंच आपण परफॉर्म करूया. ओके, बघा आपल्याला एखादं टपल जर क्रिएट करायचे असेल तर तुम्ही काय करणार आहात, टपल 1 सपोज मी नाव घेतलं इज इक्वल टू राउंडेड ब्रॅकेटमध्ये आपण काय करत असतो, टपल डिफाईन करत असतो. सपोज एलिमेंट्स असतील 1, 2, 3, 4, 5. ओके, अशी काय केली मी, एक टपल डिफाईन केली. ती जर तुम्हाला प्रिंट करायची असेल तर काय करणार, प्रिंट टपल 1. ओके, बघा जर तुम्हाला काय करायचं असेल, डिफरंट कलेक्शन ऑफ डिफरंट डेटा टाईपचं कलेक्शन ॲज अ टपल तुम्हाला डिफाईन करायचे असेल तर तुम्ही करू शकता. टपल 2 इज इक्वल टू, सपोज मी काय केलं,
TYCM, comma 61, 78.88. ओके. तर तुम्हाला जर प्रिंट करायचे असेल तर तुम्ही करू शकता. कसं? प्रिंट टपल 2. ओके. ओके. आता जर तुम्हाला काय करायचं असेल, डेटा टाईप चेक करायचा असेल टपलचा, तर काय करणार आहेत, कोणती मेथड यूज करून आपण करू शकतोय, तर टाईप फंक्शन जे अवेलेबल आहे त्या थ्रू आपण करू शकतोय. प्रिंट टाईप ऑफ कशाची चेक करायचे, टपल 1ची. ओके. बघा क्लास काय येतो, टपल आपला प्रिंट होतोय. ओके. हे काय बघितलं बघा, क्रिएटिंग टपल असेल किंवा डेटा टाईप ऑफ टपल, हाऊ टू चेकिंग द टाईप ऑफ डेटा स्ट्रक्चर. ओके. त्याच्यानंतर बघा आपण ॲक्सेसिंग एलिमेंट्स म्हणजेच काय, एखादा पर्टिक्युलर इंडेक्स पोझिशनला कोणता एलिमेंट प्रेझेंट आहे हे चेक करूया. टपल सपोज मी 1 घेतली, टपल 1 जी मी इथं डिफाईन केलेली आहे बघा, टपल 1 इन स्क्वेअर ब्रॅकेट, सपोज मी इंडेक्स पोझिशन दिली 1, काय येणार आहे आउटपुट बघा, इथून 0 1 2 3 4. सो मी इंडेक्स पोझिशन दिलेली आहे 1, सो काय आलेलं आहे 0 आणि 1, 2 एलिमेंट प्रिंट झालेला आहे. असं तुम्ही काय करू शकता, ॲक्सेसिंग एलिमेंट्स परफॉर्म करू शकता. इंडेक्स पोझिशन कशा डिफाईन करायच्या तुम्हाला सांगितलेलं आहे मी. बघा स्टार्टिंग पोझिशन दिलेली नाही आहे, कोलन आणि एंडिंग पोझिशन दिले, सो स्टार्टिंग पासून प्रिंट झाले अप टू 4 पर्यंत प्रिंट झालेलं आहे. ओके. त्याच्यानंतर बघा एखादा एलिमेंट जर डिलीट करायचा असेल तर आपण काय करू शकतो, डिलीट करू शकत नाही टपलमध्ये, पण मी काय 2 वे सांगितलेले, त्या थ्रू आपण काय करू शकतो, एलिमेंट्स डिलीट करू शकतोय. ओके. फर्स्ट वे कोणता आहे बघा, जर मला डिलीट एखादा एलिमेंट करायचा असेल तर काय करणार आहे, मी एंटायर जो आपला टपल असणार आहे तो काय करणार आहे, कन्वर्ट करणार आहे लिस्टमध्ये. ओके. लिस्टमध्ये मी कन्वर्ट करणार आहे आणि त्या थ्रू डिलीट करणार आहे. बघा सपोज कोणता, टपल 1 जो आहे मी इथे एकदा प्रिंट करून घेते. ओके. नंतर मी काय करते, याच्यावरतीच आपण काय करूया, डिलिशन परफॉर्म करून बघूया. मी काय करते, ही जी टपल आहे ही काय करते, कन्वर्ट करते कशामध्ये, लिस्टमध्ये. लिस्ट 1 इज इक्वल टू, सपोज मी काय केलं, लिस्ट इन राउंडेड ब्रॅकेट कन्वर्ट करते मी ही टपल 1 जी आहे ती. ओके. आता मी जर सपोज प्रिंट केली लिस्ट 1, तर काय येणार आहे, आपली जी टपल आहे राउंडेड ब्रॅकेटमध्ये होते तीच काय होणार आहे, ॲज अ कन्वर्ट होऊन लिस्ट ती प्रिंट होणार आहे. कशी होणार आहे, तर स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये. बघा डिफरन्स तुम्ही बघू शकता इथला आणि हा टपलचा. ओके. आता मला काय करायचं, डिलिशन परफॉर्म करायचं आहे. प्रत्येकानं लगेच कमेंट करायचे आहेत डिलिशनच्या मेथड्स कोणकोणत्या अवेलेबल आहेत लिस्टच्या. ओके. लिस्टच्या डिलिशनच्या मेथड्स कोणकोणत्या अवेलेबल आहेत, प्रत्येकानं पटपट कमेंट करायच्या आहेत. नंतर बघा मी काय करते, डेल लिस्ट 1 इन स्क्वेअर ब्रॅकेट, मला काय करायचं आहे 2 पास करते मी. बघा देन प्रिंट करा, आपली काय प्रिंट करणार आहे, लिस्ट 1. ओके. बघा काय झालं, 1 2 4 5, जो 2th इंडेक्स पोझिशनचा एलिमेंट कोणता होता, 3 होता, तो काय झालेला आहे इथून
डिलीट झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. ओके, नंतर बघा अपडेटिंग टपल. आता ही एक मेथड सांगितली, मी काय केलं, लिस्टमध्ये कन्वर्ट करून प्रिंट केलं बघा. आणि एक मेथड कोणती आहे, ती प्रत्येकानं त्या मेथडचं नाव कमेंट करायचं आहे. लेक्चरच्या वेळी 2 मेथड्स ऑलरेडी सांगितलेल्या आहेत, फक्त प्रत्येकानं काय करायचं आहे, कमेंटमध्ये ती दुसरी मेथड कोणती आहे, त्यावेळी आपण एखादा एलिमेंट डिलीट करू शकतो. प्रत्येकानं त्या मेथडचं नाव कमेंट करायचं आहे. त्याच्यानंतर बघा काय बघूया, अपडेटिंग एलिमेंट. ओके, एखादा मला जर एलिमेंट असेल, तो मला जर अपडेट करायचा असेल स्ट्रिंग ह्याच्यामध्ये टपलमध्ये, तर कसा करू शकतो. अपडेटिंग एलिमेंट बघा काय करते मी, कसं आपण अपडेट करू शकतोय, जसं लिस्टमध्ये अपडेट करत होतो, इज इक्वल टू असाइनमेंट ऑपरेटर यूज करून. मी टपल 1 वरतीच करते, प्रिंट करून घेते मी पहिला, प्रिंट टपल 1. ओके, बघा प्रिंट झालेली आहे. जर तुम्ही डिरेक्टली परफॉर्म करत असाल टपल 1 ऑफ टूथ इंडेक्स पोझिशनला, जर तुम्हाला 40 जर असाइन करायचं असेल, तर काय होतं, एरर ऑकर होणार आहे. सो आता जसं मी कन्वर्जनचा तुम्हाला मेथड सांगितली, त्यानुसारच तुम्ही काय करू शकता, परफॉर्म करू शकता. बघा मी लिस्ट 1 इज इक्वल टू काय करते, लिस्ट ऑफ ही जी टपल आहे टपल 1, ती काय करते मी टपल 1 कन्वर्ट करून घेतली लिस्टमध्ये. देन काय करायचं आहे, आपलं लिस्ट ऑफ 1th इंडेक्स पोझिशनला मला काय करायचं आहे, 100 इन्सर्ट करायचं आहे, 200 सपोज मला इन्सर्ट करायचं असेल. ओके, लिस्ट ऑफ टूथ इंडेक्स पोझिशन इज इक्वल टू 200. ओके, मी प्रिंट काय करते, लिस्ट आपण इथं पास करतोय बघा. लिस्टचं नाव काय, आपल्या लिस्ट 1 आहे बघा, लिस्ट 1 ऑफ इंडेक्स पोझिशन 1 इज इक्वल टू 200. ओके, देन प्रिंट करून बघा काय प्रिंट करणार आहे, लिस्ट 1. ओके, बघा टूथ इंडेक्स पोझिशनला काय झालेलं आहे, आपलं इथं टूथ इंडेक्स पोझिशनला 200 प्रिंट झालेला आहे. आता बॅक टू मला काय करायचं आहे टपलमध्ये. आता ह्याचा जर लिस्ट 1चा जर तुम्ही डेटा टाईप चेक केला, तर काय येणार आहे, लिस्ट 1चा डेटा टाईप. बघा काय आलं, लिस्ट आलं, पण आपल्याला काय करायचं आहे, कन्वर्ट करायचं आहे टपलमध्ये. सो बी इज इक्वल टू मी टपल ऑफ काय घालते, लिस्ट 1 जी आपली आहे ती, एंटर. देन प्रिंट काय करते मी, बी करते. ओके, बघा आपलं काय झालेलं आहे. आता जर बीचं जर तुम्ही डेटा टाईप चेक केला, तर काय येणार आहे, टपल येणार आहे, टाईप ऑफ बी. ओके, बघा तुम्ही चेक करू शकताय. असे बघा मी ऑपरेशन्स दाखवलेले आहेत. काय काय बघितलं, क्रिएटिंग टपल असेल, त्याच्यानंतर ॲक्सेसिंग एलिमेंट ऑफ टपल असेल, बघा इथं ॲक्सेसिंग एलिमेंट्स ऑफ टपल असेल. त्याच्यानंतर काय परफॉर्म केलं आपण, डिलिशन ऑफ एलिमेंट परफॉर्म केलेला आहे. त्याच्यानंतर अपडेटिंग टपल बघितलेलं आहे. त्याच्यानंतर बघा प्रॅक्टिकल रिलेटेड क्वेश्चन्स काय काय आहेत. ओके, इथं बघा क्रिएट अ टपल, फाइंड द मिनिमम अँड मॅक्झिमम नंबर फ्रॉम इट. ओके, पहिला प्रोग्राम बघा,
कोणकोणते मेथड्स किंवा बिल्ट इन फंक्शन्स अवेलेबल आहेत टपलच्या प्रत्येकानं मिनिमम 4 तरी कमेंट करायच्या आहेत. मला काय सांगितलं, कोणकोणत्या मेथड्स किंवा बिल्ट इन फंक्शन्स आहेत ते प्रत्येकानं मला चार मेथड्स किंवा बिल्ट इन फंक्शन्स मला कमेंट करायच्या आहेत. पटपट कमेंट करा. बघा काय मिनिमम आणि मॅक्झिमम एलिमेंट फाइंड आउट करायचं आहे. टपल डिफाईन केल्या बघा मी इकडं 10 to 70 पर्यंत नंबर्स आहेत. देन प्रिंट मिनिमम एलिमेंट फ्रॉम टपल. कोणते आपल्याला बिल्ट इन फंक्शन आहे तर मीन अँड मॅक्स इझिली आपल्याकडे अवेलेबल आहेत. सो डिरेक्टली यूज केलेलं आहे. टपल 1 हे काय आहे, ह्या टपलचं नाव पास केलेलं आहे. नंतर मॅक्स टपल 1. ओके, प्रिंट रन करून बघा. बघा मिनिमम 10 आहे, मॅक्झिमम एलिमेंट 70 दाखवत आहे आपल्याला. ओके, नंतर कोणता प्रोग्राम आहे बघा, राईट अ पायथन प्रोग्राम टू फाइंड रिपीटेड आयटम्स ऑफ द टपल. ह्या क्वेश्चनचा आन्सर मी आता ऑलरेडी ज्या आपण बिल्ट इन मेथड्स किंवा बिल्ट इन फंक्शन्स बघितलेले आहेत त्या थ्रू तुम्हाला सांगितलेला आहे. हा जो प्रोग्राम आहे ह्याचा आन्सर प्रत्येकानं कमेंट करायचा आहे. हे होमवर्कसाठी तुम्हाला हा क्वेश्चन राहणार आहे. त्याच्यानंतर बघा, प्रिंट द नंबर इन वर्ड्स फॉर एक्झाम्पल. म्हणजेच काय, जर सपोज युजरनं 1 2 3 4 जर इंटिजर नंबर्स दिले तर काय करायचं, आपल्याला नंबर्स दिले तर त्याचं असं वर्डमध्ये प्रिंट करायचं आहे 1 2 3 4. ओके, तर कसं करू शकतो आपण बघा. मी इथे काय केलेलं आहे, टपल 2 मध्ये बघा 0 to 9 पर्यंत नंबर्स काय केलेले आहे वर्डमध्ये लिहून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, युजरकडून आपल्याला नंबर घ्यायचा आहे. सपोज युजरनं 1 2 एंटर केला, 1 2 3 4 एंटर करणार आहात. सो त्याच्याकडून युजरकडून इनपुट घेण्यासाठी नंबर इनपुट एंटर द नंबर बिटवीन 0 to 9. नंतर वर्ड काय घेतलेला आहे, एक ब्लँक लिस्ट घेतल्या मी. त्याच्यानंतर काय केले बघा, फॉर आय इन नंबर. म्हणजेच काय, जो युजरचा नंबर असणार आहे तो काय करायचा, आपल्याला चेक करायचा आहे कुठल्या ह्याला मॅच होते. सो फॉर लूप घेतलेला आहे, आय व्हेरिएबल घेतलेला आहे. वर्ड डॉट अपेंड. अपेंडची मेथड कशासाठी यूज करतो आपण, कमेंट करा पटपट. वर्ड डॉट अपेंड टपल 2. ओके, टपल 2 ऑफ इंडेक्स इंटिजरमध्ये कन्वर्ट केलेला आहे आणि काय केलेलं आहे, इंडेक्स पोझिशन आय केलं आहे. म्हणजे आयमध्ये काय असणार आहे, नंबरचा प्रत्येक युनिट डिजिट आयमध्ये जाणार आहे. नंतर बघा, प्रिंट काय केलेलं आहे, मी वर्ड केलेलं आहे. ओके, रन करून बघा. प्रत्येकानं कमेंट करा अपेंड मेथड कशासाठी यूज करतोय. बघा, एंटर नंबर फ्रॉम 0 to 1. सपोज मी एंटर केला 1 2 3. ओके, 1 2 3. सपोज मी एंटर केलं 4 5 3 4 5 3. ओके, आपल्याला क्वेश्चनमध्ये विचारलेलं आहे की 1 2 3 4चं आपल्याला आउटपुट प्रिंट करायचं होतं. ओके, एक्झॅक्टली आपल्याला आउटपुट मिळतं इथून बघा. ओके, प्रत्येकानं रिपीटेड आयटम्स कसे काउंट करायचे, ह्याचा जो कोणतं फंक्शन किंवा कोणती मेथड यूज करणार आहे ती प्रत्येकानं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. बघा, प्रोग्राम्स खूप इझी आहेत, काहीही अवघड नाही आहे. प्रत्येकानं कमेंट बॉक्समध्ये जे जे क्वेश्चन्स विचारलेले आहेत ते न विसरता कमेंट करायचे आहेत. विथ तुमचं नाव आणि रोल नंबर तिथं असला पाहिजे. ओके, बघा, जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.